ओम श्री गणेशाय नमः। श्री सत्यविनायकाय नमः। श्री सत्यविनायक व्रत महात्म्य। ओम श्री अद्य वंदनीया वंदन विघ्नहत्या विनायका श्री वंदन प्रणव रूपे गणराया श्री वंदन त्रिवार वंदन विघ्नेशा। देवा तूच कला विद्या दाता, तूच करता भरता पोषिता, तूच जगतासी आश्रयदाता मूलाधारा। कलियुगी धर्माचा लोप, मनिजनी वाढते पाप, इतर दैवतांचा प्रताप क्षीण होई रजस्तमे, तेच स्थिरपणे पुण्य पोषक। देवा तूच दुरितांतक, दारिद्र्यासी धनदायक, इष्टदायक भाविका। जयासी व्रतेन लाभती, तेने भजावा श्री गणपती। क्या बिना जीवासी सुस्थिती, कलियुगी नच लाभे। एक गौरी देवी पार्वती, दूसरा तत्सुत गणपती। जनासी या युगी पावती, आपलेपणे कृपाळू। आता विनायक व्रताचा, महिमा शुद्ध चतुर्थीचा, तुर्यावस्थेचा परम सुखाचा, वर्णो पुराण ग्रंथीचा। नैमिषारण्यात साधू जन, बैसले कराया कथा श्रवण। सूत करीत असे रोमहर्षण, वर्णन पुराण कथांचे। ऋषी विचारते सूता ते, करावे कोणत्या व्रताते। जेणे विद्या वैभव विद्ये, सुखे प्राणी होतील, आदी व्याधी होतील दूर। कल्याण होईल निरंतर, घडेल सदाचार परोपकार। पूर्ण होतील मनोरथ, तै सुत करुनिया स्मरण। मने नारद कमलासन, संवादी हेच निरूपण। करीत पूर्वी विधाता, मने पूजनासी पावत। फल देईल मनोवांछित, सर्वा माझी अग्रणी दैवत। सत्यविनायक सर्वता, सूत म्हणे शिव सांगती। श्रवण करीतसे पार्वती, सत्यविनायक कथा सती। लीला सर्व आगया, सांगतो त्या श्रोत्यास। वचनी धरावा विश्वास, सत्यविनायक सर्वास। अनुकूल होऊ सर्वता, श्रीकृष्ण लीलावतारी। द्वारके माझे विलास करी, त्याचा मित्र सुदामा परी। अकिंचन ब्राह्मण, कृष्णाची कीर्ती अपार। प्रेमळ आणि उदार, निज पत्नी श्री सुदामा वारंवार। बोलून या दाखवी, तवती म्हणे पतीला। जाऊनी भेटावे मित्राला, दूर करील दारिद्र्याला। आपल्या तो प्रेमाने, ऐकूनी सुदामा पत्नी वचन। भेट म्हणून पोहे घेऊन, पुरुचुंडी उपरण्यात बांधून। द्वारकेसी पातला, करुणी त्याचे स्वागत मुकुंदे। बहुत गुज गोष्टी अहोरात्र, केल्या परी अनुमात्र। धनाविषयी ना बोले, रुक्मिणी सह पोहे मुष्टी। खाऊनी दावी अत्यंत तुष्टी, अंतरी सुदामा हिरमुष्टी। मुकाटपणे पाहतसे, गोविंद म्हणे मित्रासी। तुझ्या आयाची वृत्तीसी, पाहुनी संतोष मानसी। वाटतसे मज लागी, आठवे मज गुरुवचन। सांदेपणी ऋषींचे स्मरण, संसारातुनी मोक्षा कारण। लोभ नसावा मानसी, आमुच्या कुळाचे पुरोहित। गर्ग मुनी असते विख्यात, उदयिक करतील ते येथे व्रत। सत्यविनायक पूजन, तेने दिसे आमचे वैभव। श्री गणेश दानी देव, पाहुनी ठेवावे तुवा सर्व। व्रत विधान हितकर, लोकापासी मागू नये। ब्रह्मनीती सोडू नये, एक विनायक विसरू नये। तोच दाता अग्रणी, ऐकूनी सुदामा थांबत। दुसऱ्या दिनी अवलोकित, गर्ग मुनी स्वयं सांगत। पूजन कृष्ण करीतसे, सर्व व्रत विधान पाहून। ब्राह्मण चिंती निजमनी, जरी असते धन सदनी। तरीत संभव हे मज, निरोप घेऊनी तदनंतरे। रिक्त हस्त रिक्त अंतरे, कापी तसे निजग्रह मार्ग अंतरे। उदास दीन सुदामा, मार्गी ऐसा चालत। तव समोरून अवचित, व्यापारी एक धावत। उत्सुकपणे येत असे,
म्हणे मी व्यापारी जाण, मणिनाम माझे धन, माळी चोर नेती चोरून, शोध घेतला तयाचा, जरी धन मिळे परत, तरी त्यातले अर्धे त्यागीत, ऐसा केला मनी बेत, ब्राह्मणासी द्यावया, आणि सुदैवे धन माझे, सहस्त्र मुद्रा पूर्ण साचे, लाभले तरी त्यात तुमचे, पंचशत मुद्रा स्वीकारा, ऐसे म्हणून मनी व्यापारी, सुदाम्यासी नमस्कारी, पंचशत मुद्रा चरणावरी, थैली ठेवी सादर, चकित सुदामा पाहतसे, वैश्य कार्य बोले कैसे, सुदामास मध्ये क्षणा सरसे, सत्य विनायक व्रतासी, तेने त्या द्रव्यामधुनी, मार्गी जाता मंगल दिनी, व्रत पूजा विधान करुनी, उपोषण आचरिले, तव स्वयं विघ्ननाशन, प्रकटला श्री गजानन, तेजोमय शोभायमान, पाशांकुशधर सुंदर, सुदामा मागे वरदान, दैन्य जावे सर्व हरुण, भक्ती सुख आणि धन, संपदा मज लाभावी, तथास्तु म्हणून गजानन, क्षणार्धात पावला अंतर्धान, मणिवैश्यासी घडे दर्शन, आनंद परम होतसे, सुदाम्यासी मने व्यापारी, मी पडलो ऐशा विचारी, पंचशत मुद्रा तुनी जरी, सत्य विनायक पूजिन, तरी होईल धन संपन्न, विघ्ने जातील सर्व टळून, आपण जाणते ब्राह्मण, पूजा नेनो मी सोये, तरी आपण मज कारणे, यथाविधी व्रत सांगणे, ऐसे म्हणून तयाने, सुदामा तो प्रार्थिला, सुदामा सांगे व्रताचरण, मणिवैश्य तैसे करी श्रवण, जाता झाला परतून, उपदेश घेऊनी, सुदामाही आश्चर्य करीत, निजपुरासी गेला परत, शोधूनी आपले सदन पाहत, परी दिसेना कोठेही, तया जागी राज प्रसाद, वैभव भोवती अमर्याद, दासदासी येती धावत, स्वागत त्याचे करावया, त्यासी पत्नी रत्न दीपकानी, तिलक करते ओवाळुनी, रत्न खचित प्रसाद पाहुनी, नेत्र विस्पारुनी पाहे, पत्नी म्हणे कृपा देवाची, सुदामा म्हणे श्रीकृष्णाची, आणि सत्य विनायकाची, सांगे गुज तिजलागी, आठवूनी सर्व घटना, पती पत्नी त्या दिव्य सदना, राहुनी भोगती सुखे नाना, दैन्य त्यांचे संपले, इकडे काय होय वर्तमान, मणिवैश्य सदनी जाऊन, शुद्ध चतुर्थी तिथी पाहून, सत्य विनायक व्रत करी, चित्रबाहू नामे मित्र, प्रसादासी ते येत, राजाचा तो प्रधान प्रतिष्ठित, दंड व्यवस्था पाहतसे, करते मित्र सुख संवाद, सत्य विनायक कृपा प्रसाद, सेवन करता आपापसात, नवल काय वर्तले, जया तस्कराणी धन, मणिवैश्याचे नेले लुटून, तेच सारे तेथे येऊन, प्रधाना सन्मुख बैसले, खोटे बोलती आम्ही व्यापारी, हिंडतो सदा नगरी नगरी, श्रीमंता सती ग्राहक जरी, तरी जवाहीर दावितो, प्रधान म्हणे दाखवावे, मजसे काही भाव सांगावे, आवडेल तरी विकत घ्यावे, ऐसा विचार आमुचा, तव ते पेट्या उघडूनी, मंजुषाची झाकणे काढूनी, रत्ने हार मोती दाळूनी, भाव सांगती आशेने, हाती घेऊनी जवाहीर, चित्रबाहू म्हणे खरोखर, उत्तम मौलिक सुंदर, आहेत सर्व भूषणे, मणिवैश्य निर्कोणी, रत्ने पाहता उमजे म्हणी, हे माझे धन या चोरांनी, लुटले असे निश्चित, एक मुद्रिका त्यातील, घेऊनी दाखवी बहुमोल, चित्रबाहूसी तो उतावीर, म्हणे ओळखा सत्वर, तीच मुद्रिका चित्रबाहूने, मणिवैश्यासी कोणे कारणे, दिली पूर्वी होती स्मरणे, चित्रबाहू मणी उमजला, दरडावणी चोरा अचानक, दंडभय धावी दंडनायक, आपले स्वरूप वंचक, उघड करती भयाने, केली कबूल सारी चोरी, पदार्थ प्रती लागती सरोभरी,
क्षमा मागते त्या अवसरी जवाहीर पुढती ठेविले. मनी वैश्य मनाचा उदार दया करी तस्करावर. चित्रबाहू श्री वारंवार म्हणे सोडावे चोरासी. माझे मज मिळाले धन चोरासी काय शिक्षा करून. आणिक माझे कल्याण होणार ते नस जाणे. तयाचा विचार ऐकून तस्करासी दिले सोडून. आपले धन लाभता फिरून मनी भक्त झाला. नित्य करी विनायक व्रते मंगळवारी चतुर्थी ते. तेने सुखे भोगी वैभवाते चित्रबाहू तो पाहतसे. तेने केला नवस घरी मदसे पुत्र झाला जरी. सत्य विनायक व्रत तरी पूर्ण करीन प्रेमाने. तव गजानन प्रसाद पावन होत असे त्यासी पुत्र संतान. परिव्रताचे होय विस्मरण संकट येतील अवचित. प्रधान पद त्यांचे गेले मान गेला वैभव सरले. भिक्षापात्र धरणे आले परागंदा होऊन या. रेवा नदी तीरावर वर्षभरी भिक्षा दारोदार. मागत हिंडे दुःखी फार चिंता करी मानसी. तव शुकमुनीच्या आश्रमात दर्शन घेऊन शरणागत. निवेदन करी आपले विगत वैभव सर्व दीनपणे. शुकमुनी ते अंतरज्ञानी सांगती तयाला मीत वचनी. सत्य विनायक व्रत बोलुनी विसर कैसा पडलासे. पूर्ण करावा नवस आता तरी दूर होईल विपदा. गजानन देईल प्रसादा जावे आता झडकरी. चित्रबाहू मनी आठवीत तनु झाली रोमांचित. घालुनी शुकमुनीसी दंडवत निज सदनी पातला. पश्चाताप बहुत करी सत्य विनायक व्रताचरी. तव अचानक त्याची घरी राजसेवक प्रवेशले. म्हणती धर्म कीर्ती महाराज प्रसन्न असती आज. तुम्हासे फिरुनी राजकाज करावया बोलविले. प्रधानासी आपुले पद सत्य विनायक प्रसादे प्राप्त. शुकमुनी आशीर्वाद देत परमसुखी चित्रबाहू. तस्कराची या मनी सुविचार प्रवेश करिता झाला साचार. कच्छभुज देशीची पार जाता मनही पालटे. फल्गु नदीच्या तीरावर मंडप उभारती सुंदर. पश्चाताप पाहुनी फार सदाचरणी जाहले. सत्य विनायक व्रताचरण करते तस्कर होते सज्जन. पूर्व कर्म सर्व सोडून सन्मार्ग गामी जाहले. भार्गव कुळीचे ब्राह्मण करते त्यांचे पुरोहितपण. पूर्ती काय झाले वर्तमान परिसावे श्रोते हो. स्त्री एक दुःख करीत आधी तेथे शोकग्रस्त. ब्राह्मण विचारित काय मात सांगावे भय सोडूनी. सत्य विनायक कृपा करील तरी दुःख अवघे संपेल. तू दिससी सुशील थोर कुळीची मानिनी. तव आश्वासने सांत्वनाने निर्भयती होऊनी मने. सांगे तयासी दीन वचने कर्मकथा पुली. माळवा देशी राजा चंद्रसेन सुशीला मी राणी असून. मदनावतीने सवत होऊन राजा ठेविला मुठीत. मजला नसे संतान मदनावतीसी पद्मसेन. सुलक्षणी पुत्र होऊन सर्व करती आनंद. परी मज पतीन विचारी पुत्र दर्शनाची ही चोरी. अपमान करती वरी वरी तेने दुःख वाटले. पद्मसेनाचा विवाह करून मदनावतीसी संगे घेऊन. गया क्षेत्री राजा चंद्रसेन येऊनिया राहिला. सहवेना विरह मजसी येथे येऊनी भेटले राजासी. तव सवतीने त्या वेळेसी मजनाथा मारिल्या. जीव नकोसा वाटे मजला म्हणनी धावले नदी तीराला. पाहुनी हा पूजा सोहळा थांबले मी आशेने. तरी द्यावा आशीर्वाद स्वर्गी जाईल निरपवाद.
ऐसे म्हणून भार्गव पद वंदिले त्या राणीने तव तिजला देऊनिया धीर सांगती विवेक विचार सत्यविनायक व्रत थोर करावया सांगती साक्ष सांगुनी सुदाम्याची मणिवैश्याची चित्रबाहूची तैसी तिजसी तस्कराची व्रत महात्म्य वर्णिले तव तिची पालटे वृत्ती निज सदना जाई सती सत्यविनायक व्रत करती जाहली ती श्रद्धेने घडू दे मनासारखे देवा पती प्रेमाचा लाभ व्हावा पुत्र सुखाचा लाभ घडावा ऐसा नवस बोलली तव कर्णावत राजधानीसी चंद्रसेन आपल्या प्रसादासी येऊनी राहिला तीर्थयात्रेसी पूर्ण करूनिया कालांतरे त्याची पालटली मनोवृत्ती विचार करी तसे चित्ती सुशिलेसी वृता लागती विपत्ती मज कारणे प्रेम उपजले तनमनी नांदू लागला निज सदनी आवडती की तया होनी प्रेम लाभ जाहला तिच्या विनायक चिंतनाने राहिती नित्य शांत मनाने राजा वागे तिच्या तंत्राने सर्व करती कौतुक भारद्वाज मुनीसी पाचारून सुशीला त्यांचे सर्व सांगून सत्यविनायक पूजा करून धन्य व्हावे म्हणतसे भरद्वाज मुनी तिज म्हणती असे चांगली तुझी मती विघ्ननाशक गणपती नित्य करील कल्याण नाना उत्तम उत्तम पदार्थ जमविले राणीने यथार्थ राजवैभवती समर्थ यथा सांग व्रत कराया भक्ती भावे करी पूजन स्वयं करी उपोषण सर्वासी मान सन्मान दान महाप्रसाद वाटिला मदनावती श्री पाचारिले प्रेमे वैर मनी जाणिले परी मत्सर जळफळे सवलतीची दुर्भांगिनी बोलून या न येत प्रसादासी दिला अव्यरीत विनाशकाले विपरीत बुद्धी होते मनुजासी राजासी सुशीला आवडती यथाकाली होय पुत्रवती राजप्रासादी आनंद करती आप्त मंत्री सेवक लक्ष प्रदनाम पुत्रासी ठेवणी करती सोहयासी परेशल्य मनी सवतीसी निंदा करती देवाची तेने कोपला सत्य विनायक देवनिंदा मानवा घातक मदनावती शरीरी अचानक कुष्ठ लक्षणे दिसताती सर्व करती आश्चर्य राजा अववेरी सहचर्य सुशीला राणी सांगे उपाय दयावती सवतीला तुवा व्यर्थ निंदा केली प्रसाद सामुग्री अपमानली कारण नसता वैरे केली मती आपुली कलुषित तरी व्रत विनायकाचे सत्य सत्य हितकर साचे करिता दुर्दैव घे तुझे नष्ट होईल निश्चये शरणागता दुःख पीडिता पश्चाताप करती चित्ता आचरित असे विनायक व्रता सुशीलेचे ऐकूनी तव तो गणपती होय प्रसन्न लीला दावी विलक्षण रोगाचे विलले कुलक्षण सुंदर दिसे मदनावती राजा आनंद मानिया पार बांधे विनायक मंदिर दोघे सवे करी संसार पुत्र दोन्ही मिरविती नित्य धरिले त्यांनी व्रत नित्य आनंद त्या राज्यात प्रजा ही वैभवे राहत सर्व काळ सुखाने कालांतरे चंद्रसेन गणेश लोकी विराजमान दोन्ही स्त्रिया सहित मान मेवी देव म्हणूनी ऐसे महात्म्य पार्वतीसी शिव सांगती तेजोरासी सूत मने शौनकाधिकासी ब्रह्मांड पुराणी ही कथा ब्रह्मदेव नारद मुनी श्री कृष्ण निज वचनानी साक्ष देई व्रताचरणी सकल कल्याण विराय शुद्ध चतुर्थी तिथीला आपण करावे उपोषणाला पूजन करुनी विनायकाला तुष्ट करावे नैवेद्य
सायंकाळी करुणी पूजन प्रसाद सर्वासी देऊन अतिथी ब्राह्मण सवे घेऊन मिष्टान्न भोजन करावे. संस्कृतादी ग्रंथ प्रमाण त्यातील आशय समजून धर्ममय त्यागमय जीवन करावे ते आपुले. दिवाकर अनंत पुत्र कथारूपी नैवेद्य पवित्र विनायकासी अर्पित इह परत्र कल्याण. विनायकी चतुर्थीसी व्रत करिता इष्टमित्रासी महात्म्य वर्णावे स्वहितासी चिंतुनिया सादर. दुरितावघे सरेल विनायक प्रसन्न होईल इष्ट ते लाभेल तत्कृपेने भक्तासी. इति श्री सत्य विनायक व्रत महात्म्य संपूर्ण. श्री गजाननाय अर्पणमस्तु.